ऑक्सिजन पर्यटन, नव अभियान, नव मिशन. कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण 7 लाईव्हच्या ऑक्सिजन टुरिझम या नव्या अभियानाला भाजप नेते विनोद तावडेंनी शुभेच्छा दिल्यात आणि संकल्पनेचं भरभरून कौतुक केलंय. वर्धापन दिनानिमित्त ऑक्सिजन टुरिझम या संकल्पनेबाबत कोकण 7 लाईव्हचे मुख्य संपादक सागर चव्हाण यांनी त्यांच्याशी खास संवाद साधला. पाहूया. कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण 7 लाईव्हचा नवा वर्धापन दिन होत आहे आणि या वर्धापन दिनानिमित्त ऑक्सिजन टुरिझम अशी अभिनव संकल्पना आम्ही राबवत आहोत आणि त्या अनुषंगाने आज मी त्यांच्याशी बोलणार आहे. साहेब, सर्वप्रथम कोकण 7 लाईव्हच्या वतीने तुमचं स्वागत करतो आहे. खरं तर वर्धापन दिन हा नेहमीच प्रत्येकाचा एक ठेवा असतो, एक उत्सव असतो. पण दरवर्षी वर्धापन दिनाच्या निमित्ताने आम्ही काहीतरी अशी एक अभिनव थीम राबवण्याचा प्रयत्न करतो आणि यावर्षीची थीम आहे की ऑक्सिजन टुरिझम. काय सांगाल, काय प्रतिक्रिया? पण कोकण 7च्या वतीने वर्धापन दिनाच्या दिवशी अनेक जण मेळावे करतात, केक कापतात, पण कोकण 7 ज्या पद्धतीने कोकणातलं पर्यटन वाढलं तर कोकणातला रोजगार वाढणार, कोकणवासियांना त्याचा फायदा आहे. आणि म्हणून कोकण 7 हा खऱ्या अर्थाने कोकणाचा आरसा म्हणून पाहिला जातो आणि त्यामुळे असं एक स्तुत्य उपक्रम आपण करतात. त्यामुळे आपल्याला मनपूर्वक शुभेच्छा आणि याला तमाम कोकणवासी भरपूर प्रतिसाद देतील आणि पर्यटनामध्ये केवळ कोकणातले नाहीत तर महाराष्ट्रातले आणि राष्ट्रातनं लोक आली पाहिजेत, यासाठी पण प्रयत्न करूया. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज.